तुझं लग्न झालं ना की एक मस्त नवीन नवरी आपल्या घरात येईल, पुन्हा आपलं घर एखाद्या नव्या नवरी सारखं नटेल. बाबीताई तू फक्त इशारा कर, मुलगी शोधायची पण गरज नाहीये. अय्या सगळी बघाबघी झालीये. हो म्हणजे काय, एक मिनिट. ओके काही बोलतोय, ह्याच कुठे ऐकता? सुमी गेल्यापासून त्याने जरा धसका घेतलाय. काही बरळतोय तो काही अजिबात नाही. आणि शशांक भाऊजी, तुम्हाला जर सुमीची एवढी आठवड्यात असेल ना, तर तुम्ही लग्नाचं मनावर घ्या ना. म्हणजे कसं आहे, तुमच्या लग्नासाठी आपण सुमीला पुन्हा घरात बोलवून घेऊ ना आपल्या. वहिनी तुम्ही पण आत्याचं ऐकून काही बोलताय. असो तुम्ही बोलत बसा नाही. अरे काय बघून चालत जा. हे काय हे मध्येच काय झालं? एक टोचलं पायाला. अहो भाऊजी इयरिंग येते. हे कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. आठवलं, अपूर्वाचा कानात. हो का, बघू बघू बघू. अरे इयरिंग आहे. इयरिंग माझी सांडली ग. जाता लग्नाला सुमीच्या लग्नाला. काय करतोस तू? हे राजकन्याचं इयरिंग कळतंय का? म्हणजे हे इयरिंग आता शशांक भाऊजींनाच का सापडलं? सोप. अगं तू ती गोष्ट ऐकली नाहीस का? अगं त्यावेळेस सिंड्रेला राजवाड्यामध्ये बूट सोडून गेली, आणि या वेळेस राजकन्या या वाड्यामध्ये हे इयरिंग सोडून गेली आहे. शुभ संगे. क्या बात है कुकी. झालं झालं. स्वतःच कोडी रस, स्वतःच त्याची उत्तर दे. हे मला अजिबात पटलेलं नाही. अरे एकलाज नसला जरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग. राजमदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग. क्या बात है, क्या बात. काय गायली होतो पिठू झाला कॉम्पिटिशन. काय बोलताय. थांबव जरा, आणि त्याला छळू नका शशांकला आता जास्त. चाल का तू? ही राजकन्या आमच्या राजपुत्राच्या आयुष्यात येणार, 100% येणार.